Hey guys, I hope so you all are doing well. And as we are heading towards the season of love, I know there would be many who are preparing themselves to express their love to someone special. So, for that same purpose, I'm bringing something special for you all. Now, what's that? You all will get to know. But before we begin, let's take a look on the quote given by Dalai Lama. And as we begin, welcome back to your English to English Katta. Okay, now what Dalai Lama says is, love and compassion are necessities, not luxuries. Without them, humanity cannot survive. So always remember guys, you need to show your humanity to each and everyone. Show your love, express your love to each and everyone. And also to the birds as well. Okay, let's come on and take a look what the topic is on. Okay, so as you all can see, the name of the topic is romantic abbreviations. Abbreviations का मीनिंग क्या होता है ये मैंने ऑलरेडी आपको प्रीवियस वीडियो में बताया है मेरे पंक्चुएशंस के. इन वेरी सिंपल टर्म्स इट मीन्स शॉर्ट फॉर्म्स. So here today we are going to take a look or understand the different short forms used for romantic purposes. Okay, so the first one is A and F, always and forever. AML, all my love. BAE, before anyone else. Now आता हा जो वर्ड आहे बे, तुम्ही भरपूरदा ऐकला असेलच, मुलगा मुलगीला बोलतोय दुसऱ्या, राईट? बट इट डज नॉट मीन दॅट इट इज ओनली द गर्ल ओवर देअर ही इज टॉकिंग अबाउट. इट मीन्स दॅट बिफोर एनीवन एल्स यू आर माइन. नेक्स्ट इज BALIWAG, beauty and love I will always give. Next is BF4L, best friends for life. BFA, best friend always. अपन बोलतो ना तूच माझा खरा मित्र आहे यार, right? So that is your best friend always. Next is BOB, battery operated boyfriend. Very dangerous term, right? भरपूरदा आपण बघतोच ना अनेक मुलांना की जशी त्याची ती गर्लफ्रेंड जी आहे, जसं त्याला वागवते किंवा जे ती बोलते तो तेच करतो. सो असा जर कधी तुमच्या मित्रांमध्ये कोणी आहे तर नक्की त्याला ह्या नावाने हाक मारा, बॉब. तो पण विचारात पडेल, अरे मी बॉब थोडी आहे, तू असं काय बोलतोय? मग त्याला सांगा बॉब म्हणजे काय असतं ते. नेक्स्ट इज BOLTOP, बेटर ऑन लिप्स दॅन ऑन पेपर. आता याचा अर्थ मला सांगण्याची गरज नाहीच आहे, पोचलाच असेल मीनिंग तुमच्यापर्यंत. नेक्स्ट इज BURMA, बिटवीन अस रिमेंबर मी ऑलवेज. आता भरपूरदा जी मुलगी आहे किंवा जी गर्लफ्रेंड म्हणणारी नेहमी बोलतेच ना, माझी आठवण येत नाही का तुला, तू असंच का करतो, काय मला विसरतोच. सो टेल हर इट्स between us, I always remember you. Next is DFTS, don't forget to smile. नेहमी हसत राहावा कारण तुमची स्माइल खूप सुंदर आहे. स्वप्नील जोशीचा डायलॉग आठवतो का तुम्हाला, मुंबई पुणे मुंबईचा? तू खूप सुंदर हसतेस. DTR, डिफाइन द रिलेशनशिप. रोल क्या है तुम्हारा? GBH, ग्रेट बिग हग. मुन्ना भाईचं लक्षात आहे का? जादू के झप्पे मामो. TIC, टेंडर लव एंड केयर which you need to express to many and to all. TMIY, take me I am yours. LAFS, love at first sight. भरपूर मुलांना भरपूर वेळेस होत असणार ना, नक्कीच. व्हेरी नॅचरल थिंग, टेन्शन नाही, बिंदास. IMUS, आय मिस यू स्वीट हार्ट. सो जेव्हा ती बोलते ना माझी आठवण तू काढतच नाही, यू डोंट रिमेंबर मी, सो टेल हर आय मिस यू ऑलवेज स्वीट हार्ट. सो I hope so guys,
आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. सो दिस वॉज द फर्स्ट पार्ट ऑफ रोमॅन्टिक ॲब्रिव्हिएशन्स अँड सून आय एम ब्रिंगिंग द पार्ट 2 फॉर यू ऑल. ओके, सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत याचं यूज किंवा याचा वापर कसा करायचा हे ठरवून ठेवा आत्ताच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अरे थांबा थांबा थांबा, जाऊ नका. सांगतो कशासाठी थांबवलं. आता तुम्हाला तर माहीतच आहे, व्हॅलेंटाईन्स डेला मुलगी बोलते मला हे पाहिजे ते पाहिजे, इथे जायचं आहे तिथे जायचं आहे, हे करव ते करव अँड एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. बिचाऱ्या मुलाची हालत खराब. तर करायचं काय. सो डोंट वरी, तुमच्यासाठी एक ट्विस्ट देतोय. तुम्हाला सेफ राहायचं आहे का. सो आता मुलीला काय आवडतं सर्वात जास्त, ब्युटिफाय होणं, राईट. सो तिच्याकडे ॲक्सेसरीज भरपूर वेगवेगळ्या असतातच आणि त्याच्यापैकी जसं मगाशी आपण आत्ताच बघितलं इज टू स्माईल. सुंदर स्माईल तुझी खूप सुंदर आहे. त्या होटांमुळे लाल लिपस्टिकमुळे खूप सुंदर दिसतेस तू, राईट. ओके, सो हाच प्रश्न तिला विचारा. काय विचारायचं सांगतो. तिला असा प्रश्न विचारा, एन्शियंट डेजमध्ये लिपस्टिक सर्वात अगोदर कुठे भेटायची. तिने जर तुम्हाला उत्तर दिलं तर काय मग ठाय ठाय फीस, मग खर्च होणारच आहे. पण जर तिने ऑन द स्पॉट तुम्हाला उत्तर दिलं नाही तर सरळ बोलायचं चल चहा बिस्किट चारतो तुला. ओके, सो हा प्रश्न विचारून बघा. अँड रिमेंबर दिस इज अ व्हेरी सेफेस्ट क्वेश्चन फॉर ऑल द बॉयज आउट देअर. जर उत्तर दिलं तर काय नाही करू शकत, जर नाही दिलं तर तुमचे मजेत. मग पैसे खिशात, तुम्ही करा एन्जॉय. तिला बोला उत्तर दिलं नाही ना मग जायचं घरी. ओके, होप सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. सो भेटूया पार्ट 2 मध्ये.